बाल मित्रांनो आपण आपल्या भारताच्या स्वातंत्र्य प्राप्तीचा अभ्यास करत आहोत. आपण या मागच्या भागामध्ये पाहिलं की मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती दिन पाळल्यामुळे आणि त्या दिवशी मुस्लिम लीगच्या अनुयायांनी देशभर हिंसाचार दंगली घडून आणल्या आणि त्यावेळेस महात्मा गांधींनी बंगालमधील नोआक खाली या ठिकाणी जाऊन स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्या ठिकाणी त्या दंगली शांत करण्याचं काम केलं. त्याच वेळेस देशात हिंसाचाराचा डोंब उसळलेला असतानाच त्या ठिकाणी ब्रिटिश सरकारने काय केलं पा, व्हाईसराय व्हेल यांनी भारतामध्ये हंगामी सरकारची स्थापना केली. हंगामी म्हणजे कसे, तर तात्पुरते, म्हणजे भारताला स्वातंत्र्य द्यायच्या अगोदर हे सरकार त्यांनी स्थापन केलं, हंगामी सरकार. आणि या हंगामी सरकारचे प्रमुख म्हणून त्या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांची नेमणूक केली. भारताच्या हंगामी सरकारचे प्रमुख म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, पंडित जवाहरलाल नेहरू यांची त्या ठिकाणी नेमणूक केली होती. आणि ते हंगामी सरकार व्हाईसराय व्हेल यांनी त्या ठिकाणी स्थापन केलं होतं. मग त्या ठिकाणी मुस्लिम लीगने सुरुवातीस त्या ठिकाणी हंगामी सरकारमध्ये सामील न होण्याचा निर्णय घेतला. परंतु काही काळानंतर मुस्लिम लीगच्या नेत्यांनी त्या ठिकाणी हंगामी सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. परंतु मुस्लिम लीगची जी अणमोठी भूमिका होती ती मात्र त्यांनी सोडली नाही. सरकारमध्ये आल्यानंतर सुद्धा लीगच्या नेत्यांनी अडवणुकीची भूमिका आपली चालूच ठेवली आणि त्यामुळे हंगामी सरकारचा कारभार कोणत्याही प्रकारे सुरळीतपणे त्या ठिकाणी चालू शकला नाही. मग हंगामी सरकार त्या ठिकाणी कारभार करण्यास अपयशी ठरल्यानंतर पुढील भागामध्ये आपण लॉर्ड माउंटबॅटन यांनी एक योजना त्या ठिकाणी भारतासाठी आणली तिचा अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.